तर मंडळी सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललो. पप्पानी सुरी घेतल्यानी आणि पाजवल्यानी या सुरी. आता तुम्ही आहे ना जातले, मी कसं येऊ. पाना तर आपली रेडी झालेली असत आगळ लावून. आणि आता आपण पीठ तयार करूया. बेसन पासून बनवतात. आता दुसरी गोष्ट तर यासाठी प्रत्येक पान घ्यायचा आणि वरती लेप लावायचो थोडक्यात. हे बघा असं पूर्ण लावून घ्यायचं बेसन. तर आम्ही आता तळतो कढईमध्ये. सो कढई पण रेडी झाली आहे. तेल पण तापलेलं आहे व्यवस्थित. आणि आता सोडून बघूया. तर कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज तुम्ही थंबनेल बघितलात तर आज आम्ही बनवतलो आमच्या घराकडे अळूवडे. आणि अळूवड्याचं झाड आमचं स्वतःच असा म्हणजे अळूचा झाड. सो लेट्स गो, जाऊया पटपट आणि पाना काढून घेऊन येऊया. आणि पाना काढून देतलेत पप्पा. आज पप्पा घराचकडे असत. आणि पाऊस तुमच्याकडे पडता का नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे तर जोरदार पडता काय पप्पा, एकदम भयानक पाऊस पडता. आणि पाणी पण जडे तडे इल्ला सगळीकडेच. आता कुडामध्ये पण पाणी इल्ला. आणि काल कमेंट होती की कुडामध्ये जाऊ नाही कशा पाणी बघू. तर आम्ही जैना कुडाक जातो पावशीमधनं. पावशी गाव लागतं पुढे. तर तिकडे पाणी येतं रोडवर, त्याच्यामुळे पुढे जाऊन मिळणार नाही. त्याच्यामुळे कुडाचा काय कळणार नाही इकडनं. कारण इकडे मोरी म्हणतात ना पाणी जाता ती सकल असा खाली. तर त्याच्यामुळे त्यासाठी जाऊ मिळणार नाही. तर पाणी कुडामध्ये पण होता आणि आज पण होता सकाळी पण. तर मी गेलेले कुडाक आणि जाऊन इले गॅस भरूक गेले गाडी घेऊन. तर पाणी येताना तर दिसला. आणि गुलमोहरकडे बंदच होता, त्या साईडनं जाऊक पण मिळाक नाही. इकडचे असं त्यांना सगळ्यांना माहीत आहे गुलमोहर हॉटेल असं एक. सो जाऊया पटपट आणि पाना काढून घेऊन येऊया. आणि बाकी आईची तयारी तर जोरदार चालूच असा. सो लेट्स गो. तर मंडळी सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललो. पप्पानी सुरी घेतल्यानी आणि पाजवल्यानी या सुरी. आता तुम्ही आहे ना जातले, मी कसं येऊ. तर ह्या बघा आमचा झाड असा बघू शकताय बरोबर याच्या बाजूकच असा आमचा लिंबाचा झाड आहे ना, त्याच्या करेक्ट बाजू. पप्पा त्या साईडीक गेले. तर माझ्याकडे छत्री या मोबाईल भिजतो नाही तर त्या साईडीक गेलेला असते. पाऊस हा मंडई जोरदार. तुमच्याकडे पडत असतो पाऊस. आणि पाणी तर भयानक असा जडे तडे. तर तुमच्याकडे पाणी इल्ला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. हे बघा पप्पा दिसतले आहे ना, पप्पा आता पाना कट करतले. आणि त्याच्यानंतर आम्ही अळूवडे बनवतलो. ही केळीची झाडं असत. चतुर्थीक लागतली. चतुर्थी जवळ इली मंडळी. पान काढलंय. कसला पान काढलंय नाही तर बघा दाखवतोय. सूर्यान आटलंय. कधी लावलेलं आहे झाड? झाली 2 वर्ष झाली. 2 वर्ष जाऊन गेली झाडाने. स्वतःच असला काय बरा काही शोधूक जाऊची गरज नाही पहिली आधी. आपण काढू शकतो. हे बघा असं असतं पान अळूवड्याचं. कोणाक जर माहिती नसात तर हे बघा असं असतं अळूवड्याचं पान. तुम्ही बघू शकताय. आणि असं काय असतं का बाप्पा मोठा पान काढ म्हणजे कोवळाच पान काढू घ्या की मोठा पान काढू असं काय नाही. रोल मोठं जाता. हा बाकी असं काय नाही. काय कोवळा जोया ते लहान असले तर रोल करूक बरे पडतं. येस मोठे असले का लय मोठी जातं. येस मंडळी. तर बाकी सगळी आता प्रोसेसिंग बघूया. तुम्ही आता बघित राहा कसा कसा करतो आम्ही आणि काय काय. वारा कसला चालू आहे बघा जोरदार. पाऊस. चला मंडळी, हा बघा पान माझ्या हातीत. आणि ही बघा आई. तुमका बोललेलं आहे ना आई ह्याला तयारी चालू केल्या ना असा करू. चाय बरोबर खाऊक तर एक नंबर नाही. काय काय आता करतं गरम गरम खाऊ. आता मी लसूण घेतलंय, मिरची आणि आला सोलून आधी सोलून घेते. आला. आणि आमचे ब्लॉग बघताना तुमका एकदम घरगुतीच फील असतो, बाकी काही नसताला. तर खरी घरगुती पद्धत आता बघा तुम्ही. नुसती बनवतानाच नाही की बनवच्या मागे काय काय असता बिहाइंड द सीन. तर असं असं चालू असता. या काढेपर्यंत सगळं चालू असतं. ही सगळी तयारी आधी करून घेऊ. ही तयारी करून घेऊ. इथं थोडक्यात काय लागतं बघा. लसूण लागतली, मिरची लागतली आणि आला, कोथिंबीर पण. तर पहिली गोष्ट तर तासून सोलून वाटून घेऊ. तासून सोलून वाटून घेऊ गया. पहिली गोष्ट तर सगळं सोलून वगैरे घेऊया आणि नंतर पुढचा बघूया. पेस्ट करायची. तर मंडळी फायनली आई आला, लसूण, त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि आला सोली होती आई. त्याचं आईन काय केलं ना तुमका आता दाखवतो. काय केलं आई? पेस्ट केली. सो ही बघा आईन पेस्ट करून घेतल्या. मस्त हिरवीगार दिसता. आणि आता तुमका सगळं सांगतो काय काय लागतं करूच्यासाठी. सगळ्यात पहिली गोष्ट तर पानं लागतलीत अळूवड्याची. तर ही बघा अळूची पानं. ही मगाशी आपण काढून आणली होती, व्यवस्थित धुवून घेतलेली असत आता. आणि त्याच्यानंतर पुढे पुढे काय काय लागतं आई? पुढची प्रोसिजर नंतर लागतं. आता ही आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट, कोथिंबीर टाकून, हळद, बेसन, मीठ, पाणी थोडा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आगळ नाही तर खाज येतली कोकम रस.
तर आता आपण सुरुवात करूया. आधी हे देठ काढून घेऊ होय, जाडे देठ आहेत ते दंडाराचा भाग काढून घेऊ होय. आधी हे असं बारीक काढून घेऊया सूर्या. ओट नसल्यामुळे असं परातीत घेतलं खाली लागतं. हे जाडो भाग तो काढून घ्यायचं असं. रोल करताना प्रॉब्लेम होता मग. हा तर मंडळी जा जा तुमका देठ किंवा जाड काय भाग असतात ना पाठीमागच्या साईडना, म्हणजे शिरे दिसतात तुमका, हे बघा ते सगळे व्यवस्थित तासून काढायचं. म्हणजे थी नऊ काय व्यवस्थित पातळच राहावं, नाहीतर रोल व्हायचे नाही. तरी सगळी पानं असत ना ते सगळ्यांचा काढून घ्यायचा. तर पटपट सगळ्यांची काढून घेऊया. 2-3 मिनिटाच्या प्रोसेस नंतर तुम्ही बघू शकताय सगळ्या पानांचे देठ व्यवस्थित काढून झालेले असत. आणि आता पुढे काय करूचा, पुढे आता आई सांगते ती. तर आता आगुळ आपण लावून घेऊया यांका आधी थोडं असं, कारण हे आगुळ नीट लागा पया, नाहीतर मग अळूमुळे खाल्यासारखेच वाटतले, नाहीतर खाज येणार मंडळी खाताना. हळूहळू खाल्यासारखे वाटतले. आपण बेसनात पण थोडं टाकतलो, पण त्या हे पानांका पण थोडस असं लावून घेऊया आधी, जरा तो पानात मुरान राहत व्हायचं. पाना तर आपली रेडी झालेली असत आगळ लावून. आणि आता आपण पीठ तयार करूया. बेसन पासून बनवतात. पाना थोडी मोठीच, थोडं जास्तच करूया. हा अर्धा किलो होता, 100 ग्रॅम राहिला. त्याच्यात आपण आता ही आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट टाकूया. हळद आणि मीठ. मीठ अंदाजाने टाकू या, कारण त्या आगळात पण मीठ असतं थोडा. तर तुम्ही मिरची पूड पण टाकू शकताय. मी हिरवी मिरची जास्त असल्यामुळे टाकूक नाही, तिखटपणासाठी. हा तिखटपणासाठी. याच्यात पण थोडंसं आगूळ टाकूया. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं प्रॉपर एकदम. थोडा जाडसर असं करून घेऊ आहे पीठ. थोडक्यात बॅटर बनवचा आपल्याला. फायनली आपला बॅटर तयार झाला आणि अशा प्रकारे तयार झाला जो बेसनच्या पिठापासून बनलेला. आणि आता दुसरी गोष्ट तर या साईड प्रत्येक पान घ्यायचा आणि वरती लेप लावायचो थोडक्यात. असं हे बघा असं पूर्ण लावून घ्यायचं बेसन. पाना थोडी मोठी झाली पराठीपेक्षा. तशी आपली सगळी पानं आपण लावून घेऊया आता. एकदम सिंपल असा, डिफिकल्ट काय नाही. फक्त काय पानं मोठी, थोडा वेळ जात. हा वेळ जाता.
सो हे बघा संपूर्णपणे लावून झालेला असं एक तर लावून झाला आणि तसाच सेम टू सेम दुसरा पण त्याच्यावरती ठेवायचा आणि उलट्या साईडने ठेवायचं. ठेवताना कधी पण उलटी बाजू असता ती वरच्या साईडला ठेवायची, प्लेन बाजू आहे ती आतमध्ये. आणि परत सेम टू सेम तसाच्या तसाच वरच्या पानाक लावायचं आणि असेच करत करत जेवढे आपण लावून ठेवले पानं ती सगळी वरती ठेवायची आणि एक एक लेअर चढवत जायचं वरपर्यंत. सो या सगळ्या पानांका आता असंच सेम टू सेम लेप लावून घेऊया मंडळी. तर मंडळी फायनली आपले सगळे लेअर लावून झाले असत आणि आता कसे दिसतात बघा, एकदम मस्त रेडी तर झाले असत. आणि आता नेक्स्ट स्टेप करायची ती म्हणजे फोल्ड करायचं, म्हणजे थोडक्यात रोल करायचं. रोल करायचं. आता आपण असं रोल करून घेऊया. किती वेळा केलं आता तक आई? खूप वेळा केलं. आई खूप वेळा केलं. कोणाकडनं शिकलं? कोणाकडनं असं नाही, बाईच्या मम्मीने दाखवलं जुन्या घराकडे जेव्हा आम्ही खूप लहान होतो. तीच दे आमका करून. आमका एक आहे सगळ्यात जास्ती तर काहीतरी नवीन नवीन तीच दे. म्हणजे तुमचा ओटा वगैरे असेल ना किचन मध्ये त्याच्यावरती इझी एकदम. कसं होतं परातीत म्हटल्यानंतर थोडा किंवा पाट आणि असलं तरी व्यवस्थित होतं. मी आता म्हणून त्याच्यामुळे परत घेतली आणि खाली बसून करतोय. सो रोल तयार झालेला आहे आणि तुम्ही जास्त पण बनवू शकताय. बनवायचे असतील तुमच्याकडे पानं भरपूर असतील तर असे सेम टू सेम रोल बनवून घ्यायचे. सो रोल तर आपला रेडी झालेला आहे. मधून कट करून घेणार आहे असं, कारण चाळणीत एवढा सरळ असं राहणार नाही. तर आता असे 2 रोल उकडत ठेवणार आहे. 2 रोल केलेले आहेत. 1/2 केले आईने. आणि सगळं हाताने धुवून घेऊया. आईला हात वगैरे धुवून येऊन दे. थोडक्यात काय करूचं आता हे आपल्या चाळणीत उकडत ठेवचे. हे उकडत ठेवायचे म्हणजे आता किती वेळ? 15-1 मिनिटं. ज्यांना कोणाला माहित नसेल ना तर तुमच्याकडनं सगळे प्रश्न मी आईला विचारतोय, कारण मला सुद्धा माहिती नाही. मी फर्स्ट टाइम करताना बघतोय आता. आणि बऱ्याच जणांकडे करतातच, बऱ्याच लोकांनी केलेले असतात. बऱ्याच लोकांनी केलेले असणार. तर जाऊया पटपट आणि आता हे उकडत ठेवूया. तर मंडळी आईच्या हात पण धुवून झाले असत व्यवस्थित आणि त्याच्यानंतर पाणी पण तापत ठेवलेला आणि ही बघा चाळण सेट केलेली आहे वरती पाण्याच्या वरती. 2 भाग केल्यामुळे रोल पण परफेक्ट रोल. आणि ही चाळण मस्त आता तुम्ही बघू शकताय. ही नूडल्स साठी घेतलेली होती आणि चाळणी म्हणजे तेल लावून घेतलेला पहिली गोष्ट तर. सो आता झाकण ठेवायचा आणि उकडत ठेवायचे. एक आता 10-15 मिनिटं वाट बघू बाई मंडळी. करेक्ट मंडळी. बघता बघता आपले रोल पण उकडण झाले असत, पण एकच गडबड झाली आहे ती म्हणजे आमच्याकडे गेली या लाईट. सो आता लाईट गेली त्या काय करू शकणार नाही. आता काम तर थांबवून ठेवू शकणार नाही काय. नाहीतर उद्या खाऊचे लागतील आणि तितक्या थांबा जमाचा नाही. सो बरेच वेळ वाट बघितलं, खूप वेळ झालो, अर्ध्या तासापेक्षा जास्त, पण लाईट काही योग नाही. तर म्हटलं आता करूकच घेऊया. तर आईने पळपाट घेतल्या ना आणि हे आपले रोल असत. सो आता हे रोल एकदम कट करायचे. तुम्ही बघू शकता राऊंड शेप मध्ये. ते राऊंड शेप मध्येच कट होते आणि थंड झाल्यावरच कापायचे. आता व्यवस्थित थंड झाले आहेत आणि व्यवस्थित कट होतात. म्हणजे आई जेव्हा फोल्ड केले ना तेव्हा ते एकदम व्यवस्थित फोल्ड झाले. टाईट फोल्ड करायचे, अजिबात लूज ठेवायचे नाही, कारण लूज ठेवला तर कट व्हायचे नाही व्यवस्थित. हे आता असे सगळे कट करून घेऊया. असे सगळे कट करून घ्यायचे. हे बघा एक एक पीस तुम्ही बघू शकताय. सो मंडळी लाईट आत्ताच इली आहे जस्ट. म्हणजे ब्लॉग चालू जाऊची वाटच बघी होती वाटतं काय. लाईट वाट बघी होती असं म्हटलात तरी चालात. सो हे बघा रिंग किती मस्त दिसतात. आता तुमका प्रॉपर दिसत रे बघा, एकदम जबरदस्त. बंट पण आमचं इल्ला बंटाक लागली भूक. आता हे सगळे असे कापून घेऊ. हे सगळे कट करून घेऊया. रोल पण तुमका दाखवते. हो बघा एकदम टाईट आहे व्यवस्थित, जसं की मी तुमका बोलते असं टाईट हो एकदम व्यवस्थित. सो पटपट कट करून घेऊया. मंडळी 2 रोल कट करून झाले असत एकदम व्यवस्थित तुम्ही बघू शकताय. आणि इलो आम्ही आता चुलीकडे म्हणजे आमच्या किचन मध्ये. आणि तुम्ही भाजूक पण शकताय तव्यावर आणि तळूक पण शकताय. तर आम्ही आता तळतो कढईमध्ये. सो कढई पण रेडी झाली आहे, तेल पण तापलेलं आहे व्यवस्थित. आणि आता सोडून बघूया. जितके बसतील तितकेच सोडूया. जेवढे बसतील तेवढे सोडूया.
आणि तेल पण एकदम परफेक्ट तापलेलं तुम्ही बघू शकता. तर एकदम हाय फ्लेमवर भाजायचे नाही, नाहीतर बाहेरनं भाजतले आणि आतमधनं भाजायचे नाही. तर मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे. तर पहिल्या टाइमचे रेडी झालेले असत तुम्ही बघू शकताय. आई जशी बोलली होती गोल्डन ब्राऊन झाले आहेत, लालसर झाले आहेत. तुम्ही कलर पण बघू शकताय लालसर. सो आता हे सगळे पटापट भाजून घ्यायचे. बघूया आता भाजून घेऊ किती वेळ लागता. जास्त वेळ लावायचं नाही, 15 मिनिटं तरी लागतली. फायनली मंडळी आपले अळूवडे तयार झाले असत भाजून पण. आणि आम्ही सगळेजण इकडे येऊन बसलो बाजूच्या रूम मध्ये. जैसर मग अशी काम चालू होतं सगळा. तर आता रिव्ह्यू घेऊया, बघूया कसे झाले आणि कसे नाही. आता टेस्ट तर आईकच करून बघून दर टाइम आईच बघता. गरम गरम असत एकदम फणफणीत. भारी झाले. हा मस्त आले आणि एकदम कुरकुरीत झाले, कडक एकदम क्रिस्पी झाले आहेत, कुरकुरीत. आणि बाकी काही मिक्स नाही त्याच्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे, तरी पण एकदम कुरकुरीत झाले आहेत मस्त. नॉर्मली बेसन असं फक्त. आणि बाकी तुम्ही बघितलात कशा प्रकारे बनवले होते. आणि शेजवान चटणी ही चिंग्सची असा दुकानातली एक नंबर, जबरदस्त. दह्यासोबत पण खातात नाही, चटणी बरोबर तर मस्तच. तर तुम्ही सुद्धा बनवा. आणि सध्या तर बनवाच पावसाच्या दिवसात, एकदम मस्त असत कुरकुरीत चाय बरोबर खाव. तर आम्ही चाय पिवकच बसलो. टाइम विचारू नको, 8:45 झालेलो असा. पण आमच्या चाय पिवचं टायमिंग काय फिक्स नाही, आम्ही कधी चाय नाश्त्याचं टायमिंग नसतं आमचं. सो या मंडई हे बघा हैसर असं सगळ्यात आवडे आमचं बंटो खाता. बंट काय आवडले म्हणजे विचार करा. चटणी सोबत एकदम जबरदस्त. आणि चटणी स्पायसी असत चिंग्सची ना. दिव्याला आवडते एक नंबर ना. करा, खावा आणि मस्त कमेंट करा. मस्त कमेंट करून सांगा. आणि पाना जवळपास असतात तर आमच्या घराकडे आणि पाना घेऊन जावा. कुडात असलं यावं आणि पाना घेऊन जा. घर आमचा लांब नाही, कुडात 6 किलोमीटर आणि रस्त्यावरतीच असं, रस्त्यावर लांब पण नाही. चुकाचा विषय नाही. सो यावा मंडळी खाऊ. तर मंडळी फायनली आमचे अळूवडे खाऊन झाले असत आणि एक नंबर झालेत. तर तुम्ही पण नक्कीच करा आणि पावसाच्या दिवसात तर नक्कीच करा आणि खाऊन बघा, एक नंबर लागतं. बऱ्याच जणांनी खाल्लाय पण असत. तर आता आम्ही गेलो होते तर जबरदस्त झाले. आणि आता बघून प्रत्येक असं वाटत असतं की बनवूया तर नक्की बनवा आणि खाऊन बघा आणि शेअर करा लोकांका पण, म्हणजे बाकीच्यांका पण कळा की आमच्याकडे असं असं असतं. कारण आता बऱ्याच जणांकडे झाडा पण नसतील नाही, काय जणांकडे नसतात. आमका पण या कोल्हापूरसून आणून दिलेला होता अळूवड्याची मुंडली असतात ती लावलेली, एकच लावलेली. आता भरपूर झाली झाडा, कितकी तरी आहेत आमच्याकडे. मग अशी जसं सांगलं कोणा वय असले तर कमेंट करा. आणि कुठं मी कधी येऊचं असले तरी घेऊन येत नाही तर घेऊन जावा घराकडे, घर जवळ. आणि एक दुसरी गोष्ट, कालच आपले 5000 सबस्क्रायबर कम्प्लीट झाले असत. तर सगळीकडे एकदम भरपूर शुभेच्छा, म्हणजे फेसबुकवरती पण आणि युट्यूबवर पण. तर काय सांगशील आई? तर सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि सगळ्यांका रिप्लाय देणं शक्य नव्हता कारण भरपूर कमेंट्स आहेत. तर अर्ध्यांका रिप्लाय जातले आणि अर्ध्यांका होत जावचे नाही असं होतं. म्हणून म्हटलं नको, त्यापेक्षा आपण व्हिडिओत ना सांगाया. तर सगळ्यांकडे पोच पण जाताला. तर सगळ्यांचे आभार, तुमचं सपोर्ट असंच राहणे आणि असेच चांगले चांगले काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू नक्कीच. आणि आमचा प्रयत्न असंच असता की आम्ही आता तुम्ही बघतायच कसे असतो, असं नसतं की दर टायमाक हॅप्पीच असतो. वर खाली प्रसंग येतच असतात, पण त्याच्यात दुःखी राहून काय नसता, हॅप्पीच राहायचा कायम. आणि तोच आम्ही आनंद छोटस पसरवतो प्रयत्न करतो. आणि काय असा वेळ प्रसंग असला तरी तर जास्त वेळ तर मनात राहून थोडक्यात, कारण आम्ही आमच्या 5 जणातच सगळं असतं. कारण तुम्ही बघत असतात आमच्यात कोण असा येणे जाणे जास्त नसतं. त्याच्यामुळे ज्या काय असतात चांगला वाईट आमच्या 5 जणातच आम्ही शेअर करतो. आणि भले केवढे मोठे प्रॉब्लेम असा नाही तुमच्या घरात, तो घरातल्यांबरोबर शेअर करा, तो नक्कीच दूर होतो 100%. आमचा तरी हात चालू, आम्ही कोणचा पण काय पण होऊ दे सगळे एकामेकाक सांगतो. तसं पण तुम्ही एकामेकाक सांगा आणि बघा, प्रॉब्लेम नक्कीच दूर होतो. लगेच नाही पण होतो 100%. पण मन हलक्या होता, आपल्याच माणसाबरोबर बोलल्यानंतर मन हलक्या होता. तर आता काय नाही, आता मस्त व्हिडिओ एडिट करायचं. तर आता 10,000च्या याच्यावरती असो, बघूया.
तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराल. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा पहिली गोष्ट तर, एवढाच सांगेन. आणि आता आम्ही जास्तीत जास्त ब्लॉग असत ते मालवणीत बोलायचा प्रयत्न करतलो. आणि 5,000चं सेलिब्रेशन अळूवडी करून झाला असा. आणि आज खर्च पप्पान अळूवडीची पार्टी दिलेली आहे पप्पाकडनं. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.